आपल्याला जे आहेत आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटीमध्ये जे विद्यार्थी जे आहेत आक्रमक झालेले आपल्या या पाठीमागे दिसत आहे की वारे ओ शेठच्या गाण्यावरती जे आहेत या ठिकाणी जे आहेत त्यांनी एक स्लोगन बनवून जे आहेत या ठिकाणी केंद्र सरकारचा जे आहेत निषेध या ठिकाणी करण्यात येत आहे. या ठिकाणी जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटीतले विद्यार्थी जे आहेत या ठिकाणी सर्व संघटना सहभागी होऊन जो आहे केंद्र सरकार निषेधार्थ या ठिकाणी निषेध म्हणून आंदोलन या ठिकाणी चालू आहेत. नेमकं काय मागणी आहे त्याच्या कोणत्या मागण्यासाठी आंदोलन या ठिकाणी चालू आहे काय सांगाल सर? आमची मागणी अशी स्वरूपाची आहे की केंद्र सरकारने ज्या स्वरूपाची महागाई गगनाला पेपलेली आहे काँग्रेसच्या विरोधात जे रान बीजेपीनं उठवलं होतं त्या स्वरूपाचं त्यांनी ते काँग्रेसच्या विरोधात रान मिटून त्यांनी सत्ता आणली हस्तगत केली. आता त्यांनी सत्ता आता दो एक दशक होऊ लागलं जे 10 वर्षापासून त्यांची सत्ता आहे त्यांनी एवढी महागाई गगनाला म्हणजे काँग्रेसच्या काळात 70 रुपये पेट्रोल होतं आता इथं 110 रुपये पेट्रोल आहे. डिझेल 60 रुपये होता आता 100 रुपये झालेला आहे आणि खाण्याच्या तेलाचा भाव 60-65 रुपये होता तर ते आता 150-180 पर्यंत गेलेलं आहे. खरं तर एवढे सारी महागाई म्हणजे जे महत्त्वाच्या जेन्युइन गोष्टी जे सामान्य लोकांना लागतात ते त्या लोकांच्या एवढी महागाई आलेली आहे आणि एकतर 2 वर्षापासून लॉकडाऊन आहे तर हाताला कामधंदे नाही त्या त्यामुळे एवढी महागाई असतानासुद्धा लोक कसे जगत आहे म्हणजे या मोदी सरकारने खरं तर एक क्षंड करून टाकलेले या सर्व देशातील नागरिकांना. आम्ही त्यांच्या विरोधात सर्व विद्यार्थी आघाडी आम्ही आंदोलन करत आहे. दुसरी गोष्ट महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी 2005 पासून 100% भरती केलेली नाही. आता त्यांनी 6 जून 2021 रोजी एक असा जी आर काढला की कोविडमुळे आम्ही भरती करू शकत नाही आणि दुसरीकडे त्या याच स्टेटचे मिनिस्टर जे आहेत उदयन साहेबांजी ते सांगतात की आम्ही तात्काळ भरती करू म्हणजे देश दुतुप्पटी भूमिके यांच्यामध्येच एकाग्रता नाही आहे हे आपल्याला दिसून येते. खरं तर जर अशी भरती जर झाली नाही तर आम्ही याच्या स्वरूपा याच्यापेक्षाही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू आणि नागपूर पुण्याला जे आंदोलन सुरू आहे प्राध्यापक भरतीच्या संदर्भात आमचा जाहीर पाठिंबा आहे संबंधित विद्यार्थी आंदोलन. नक्कीच पण या ठिकाणी बघितलं आपण की आता जो विद्यार्थी संघटना आक्रमक या ठिकाणी दिसत आहे पण नेमकं आता किती संघटना जे आहे त्याच्यावर सहभागी झालेल्या आहेत? याच्यात औरंगाबादच्या बहुसंख्य विद्यार्थी संघटना आणि राजकीय पक्ष सहभागी झालेले आहेत आणि येणाऱ्या काळात नक्कीच इथले सर्व नागरिक सगळे विद्यार्थी व सर्व युवक या आंदोलनामध्ये मोर्चामध्ये सामील होतील अशी आमची अपेक्षा आहे. कारण या महागाईचे चटके सर्व सर्व स्तरावरच्या लोकांना आज भोगावे लागत आहेत त्यामुळे सर्व युवक सर्व विद्यार्थी सर्व नागरिक सर्व महिला येणाऱ्या काळात आमच्या जो भव्य स्वरूपाचा मोर्चा राहील त्यात सहभागी होतील. नक्कीच पण या ठिकाणी आंदोलनात बघितलं की भगिनी देखील सहभागी झालेल्या आहेत तर काय सांगाल की तुम्ही जे फलक घेऊन तुम्ही बसलेला आहात ते नवीन ते गाणं देखील चांगलं फेमस होत आहे काय सांगायला संदर्भात? सगळ्यात महत्त्वाचं मोदी सरकारने ज्यावेळेस या देशामध्ये सत्ता स्थापन करण्यासाठी आले त्यावेळेस त्यांनी आजच्या दिनची घोषणा केली होती. आजच्या दिन तर नाही पण जे आमचे दिवस होते त्याला अत्यंत वाईट प्रकारे यांनी प्रतडित केलेला आहे. आज समजा एक गृहिणी मी एक गृहिणी पण आहे एक विद्यार्थी पण आहे आणि एक पालक पण आहे. या परिस्थितीमध्ये आम्ही विद्यार्थ्यांचं शिक्षण करावं स्वतःचं शिक्षण करावं की आपल्या पोटाचा रोजगार भरावा असा प्रश्न पडलेला आहे. आपण बघतो की मोदी सरकारने ज्यावेळेस सत्तेवर आले त्यावेळेस आपल्याला म्हटले होते की या देश एक देश आणि एक विकास होईल पण विकास तर नाही पण आपल्याला यांनी अधोगतीच्या मार्गावर नेलेला आहे. जे गोळवळकरचं जे पुस्तक आहे त्या पुस्तकाप्रमाणे या देशातील 95% लोकांना बेरोजगार आणि याच्यात आणून त्यांनी या देशामध्ये महामारीच्या नावाखाली जो आतंक पसरवलेला आहे त्या दहशतीच्या नावाखाली यांनी रोजगारी वाढवलेली आहे आणि लोक त्या आजाराच्या भीतीने निषेध करायलाही घाबरत आहे. म्हणजे एकीकडे मुस्कटदाबी करून लोकांना बेरोजगार करून आणि मारून हाणून त्यांना हे करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. अशीच महागाई जर वाढत राहिली तर नक्कीच या भारत देशामध्ये महामारी उपासमारी सारखे दिवस आल्याशिवाय राहणार नाही. आणि आपण बघतो की एकीकडे महागाई जर एवढा भडका उडत असेल आज जो विद्यार्थ्यांचा हल्लाबोल मोर्चा आहे तो महागाईच्या विरोधात आहे अशीच महागाई जर वाढत राहिली तर नक्कीच शिक्षण सोडून लोकांना मातीकाम करावे लागेल अशी प्रक्रिया देशामध्ये चाललेली आहे. मी सम्यक विद्यार्थी आंदोलनाच्या माध्यमातून असं सांगते की प्राध्यापक भरती जी आहे ती लवकरात लवकर करावी आणि विद्यार्थ्यांना आणि सामान्य माणसाला सुद्धा न्याय मिळावा ही जी वाढलेली महागाई आहे हिच्या विरोधात लवकर यांनी काम करावं नाही तर याच्यानंतर खूप मोठ्या प्रमाणात लोक रस्त्यावर येतील आणि एक उद्रेक होईल सामान्य लोकांचा. नक्कीच पण आता जे सरकार जे आहेत केंद्र सरकार असतील राज्य सरकार असतील या सरकारच्या विरोधात जे आहेत आता या आंबेडकरी संघटना ज्या आहेत मोठ्या प्रमाणात जे आहे त्याचा विरोध दर्शवण्यासाठी जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटीच्या गेटवरती जे आहेत या ठिकाणी ते आंदोलन या ठिकाणी मोठ्या प्रमाणात करीत आहे. नेमकं बघणार आधी हा आंदोलन सरकारचा कशा दृष्टीने बघतंय. मी देवराज अरे किंवा औरंगाबाद.